नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज आपण दही बटाट्याची ग्रेव्हीवाली भाजी बनवणार आहोत। पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी बघा कढई गरम करत ठेवलेली आहे। त्याच्यामध्ये आपण 1 चमचा तेल टाकून घेऊया आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल चांगलं गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये बघा हे 5 बटाटे घेतलेले आहेत, शिजवले आणि साल काढून कापून घेतलेले आहेत। हे टाकून घ्यायचे तेलामध्ये आणि हलकेसे आपल्याला ह्याला परतून घ्यायचे आहे। परतताना ह्याच्यावर थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायचे। अर्धा चमचा मी मिरची पावडर टाकलेली आहे, तिखटवाली आहे, आणि थोडंसं चवीपुरतं मीठ। तर एकदम थोडंसं टाकायचं आहे आणि ह्याच्यामध्ये 2 मिनिटं आपण ह्याला एकसारखं परतून घ्यायचं आहे। 2 मिनिटं बघा एकसारखं परतून घेतलेलं आहे। जर तुमच्याकडे छोटे बटाटे असेल ना, तर छोटे बटाटे जरी तुम्ही शिजवले आणि असे सोलून जर केले तर फक्त त्याला जराशी टोचायचं, म्हणजे त्याच्यामध्ये आतमध्ये थोडासा मसाला मुरतो आणि चवीला चांगले लागतात। आता हे मी बघा 2 मिनिटं चांगलं परतून घेतलेलं आहे। तर हे आपण काढून घेऊया एका प्लेटमध्ये। बटाटा बघा परतून घेतलेला एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे। त्याच कढईमध्ये आता आपण भाजी बनवूया। तर कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊया, कारण आपण ह्याच्यामध्येच बटाटा आपण थोडा परतून घेतला आता, तर त्याच्यातच आपल्याला बनवायचं आहे। तर ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीप्रमाणे तेल घ्या। तर मी थोडंसं तेल टाकलेलं आहे बघा, 1 ते 1.25 चमचा तेल टाकलेलं आहे। तेल चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे। त्याच्यामध्ये 1 छोटा बारीक चमचा आहे बघा जिरे, कढीपत्ता, तेजपत्ता टाकलेला आहे। एका तेजपत्त्याचे 2 तुकडे केलेले आहेत। ही लाल मिरची आहे बघा सुकलेली, 1 मोठी विलायची, मसाला विलायची, 1 साधी विलायची आहे, तिला फोडून टाकलेली आहे, आणि 2 लवंगा आहेत। आता ह्याच्यामध्ये बघा 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, अशा उभ्या कापून घेतलेल्या आहेत, आणि 1 मोठा आकाराचा कांदा बघा असा बारीक कापून घ्यायचा, एकदम बारीक आकाराचा। ह्याच्यापेक्षा जरी तुम्ही बारीक कापला तरी पण चालेल। तर हा चांगला कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्याचा पूर्णपणे कलर चेंज झाला पाहिजे एवढा आपल्याला हा कांदा भाजून घ्यायचा आहे। आपला कांदा भाजतोय तोवर बघा ह्या दह्यामध्ये आपण मसाला टाकून, कारण दही बटाटा बनवतोय ना आपण, त्यासाठी बघा हे 3 चमचे दही घेतलेले, फ्रेश दही घ्यायचं। तर ह्या चमच्याच्या मापानं 3 चमचे दही घेतलेले आहे। तर ह्याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला पावडर, आणि तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या। 1 चमचा तिखटवाली मिरची पावडर आहे, ह्याच्यामध्ये कलरवाली नाही आहे, तिखटवाली मिरची पावडर आहे। आता हे चांगलं आपण मिक्स करून घेऊया, कारण दही जर आपण असंच टाकलं तर त्याच्यामध्ये फुटेल, त्यामुळे हे मिक्स करायचं। आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे बघा, मी थोडंसं पाणी टाकलेलं आहे, आणि हे आपण चांगलं मिक्स करून घेऊया। दह्यामध्ये बघा हे सगळं मिरची पावडर वगैरे आपण टाकले होते, हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे। कांदा बघा असा भाजायचा, आणि कांद्यामध्ये बघा 1 चमचा आलं आणि लसूण मी कुटून घेतलेला आहे, तुम्ही जर पेस्ट टाकली तरी पण चालेल। मिक्स करून घेऊया, 1 मिनिटभर परतून घेऊया। लसूण आणि आलं टाकल्यानंतर बघा 1 मिनिटभर चांगलं परतून घेतलेलं आहे। फास्ट गॅसवर सगळं केलं होतं, आता स्लो गॅस करते। ह्याच्यामध्ये 1 चमचा धने जिरे पावडर बघा परतून घेऊया जरा चांगल्याला। धने जिरे पावडर टाकल्यावरनं पण मी थोडंसं परतून घेतलेलं। त्याच्यामध्ये हा जे आपण वाटीमध्ये मसाला कालवून घेतला होता हा सगळा टाकून घ्यायचा, आणि ह्याच्यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी टाकायचं आहे। थोडंसं पाणी टाकलं की नाही की हा जो मसाला आपला चांगला शिजेल, कारण ह्याच्यामध्ये दही आहे, दही असं टाकलं असतं तर फुटलं असतं। चवीप्रमाणे मीठ टाका। दही टाकल्यानंतर मिक्स करून घेतलेलं आहे। आता ह्याच्यावर आपण 2 ते 3 मिनटासाठी झाकून ठेवूया, म्हणजे आपला जो मसाला आहे तो चांगला शिजेल। 2 मिनटं बघा मी बारीक गॅसवर ठेवलं होतं, तर आपला हा मसाला चांगला शिजलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया, जे बटाटे आपण तेलामध्ये थोडेसे फ्राय केले होते ते आहे ते बटाटे। अख्खे जर छोटे छोटे जर तुम्हाला भेटले तरी ते टाका, छान लागते भाजी। मिक्स करून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया, मिक्स करूया चांगलं। ही भाजी एकदम बघा चवीला इतकी छान अशी लागते। जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा आणि कमेंट करा। आता हे आपण 5 ते 10 मिनटासाठी एकदम बारीक गॅसवर आपण हिला चांगली शिजून देऊया। 10 मिनटं बघा बारीक गॅसवर एकदम ठेवलं होतं, तर बघा एकदम छान अशी भाजी झालेली आहे। तुम्हाला पाहिजे असलं तर अजून थोडीशी ग्रेव्ही ठेवायची, एकदम चवीला एकदम चवदार अशी टेस्टी अशी छान अशी लागते। जर तुम्हाला ही रेसिपी जर आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।